चंदा है तू, मेरा सूरज है तू। पुरवाई बन में उड़े, पंछी चमन में उड़े। पुरवाई बन में उड़े, पंछी चमन में उड़े। राम करे कभी हो के बड़ा, तू बन के बादल गगन में उड़े। जो भी देखे तुझे वो ये कहे, किस माँ का ऐसा दुलारा है तू। चंदा है तू, मेरा सूरज है तू। नमस्कार रसिक श्रोते हो, मी सौ संध्या अमित टिंगरे एका नवीन कवितेसोबत माझ्या काव्य वाचनाच्या वेल्वेट व्हर्सेस या चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते। मी आत्ता गाण्याच्या ज्या 4 ओळी गुणगुणल्या त्यात एका आईची मुलाकडून असणारी अपेक्षा दिसते। आपण पालक म्हणून अशा अपेक्षा कळत न कळत आपल्या मुलांकडून नेहमीच करत असतो, पण बऱ्याचदा त्या अपेक्षांचे ओझे मुलांच्या मनावर निर्माण होते व त्या ओझ्याखाली ती मुले दबली जातात। मुलांकडून अपेक्षा करणे चुकीचे नाही, पण त्या अपेक्षांचे मुलांच्यावर नाहक ओझे होणार नाही किंवा होत तर नाही ना, याची काळजी आपण पालक म्हणून नक्कीच घेतली पाहिजे। हाच आशय व्यक्त करणारी माझी आजची कविता आहे। चला तर मग सुरुवात करूया आजच्या काव्य वाचनाला। आजच्या कवितेचा विषय आहे अपेक्षांचे ओझे। छोट्याशा ओंजळीत माझ्या जेव्हा तुला घेतले मी, छोट्याशा ओंजळीत माझ्या जेव्हा तुला घेतले मी, एका नव्या स्वप्नाने जन्म घेतला माझ्या मनी। तुझ्या निरागस चेहऱ्याने माझ्या मनाचा घेतला ठाव, तुझ्या निरागस चेहऱ्याने माझ्या मनाचा घेतला ठाव। ओंजळीत माझ्या हातांच्या नवे स्वप्न होते आज, मनाशी केला निर्धार आज तुला नेहमी चांगलेच द्यायचे। मनाशी केला निर्धार आज तुला नेहमी चांगलेच द्यायचे। तुला मोठे करताना तुझ्यातला माणूस जागा करायचा, तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचे। तुझ्यातला माणूस जागा करायचाय, तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचंय। आईच्या मायेच्या पदरापासून शिक्षणाच्या पायऱ्यांपर्यंत, आईच्या मायेच्या पदरापासून शिक्षणाच्या पायऱ्यांपर्यंत तुझ्यावर माणुसकीचे संस्कार बिंबवायचे आहेत, पण तुझ्यावर अपेक्षांचे ओझं नाही टाकायचे। तरुणपणात पदार्पण तुझे माझ्यासाठी एक उत्सव आहे, तरुणपणात पदार्पण तुझे माझ्यासाठी एक उत्सव आहे। सदा तू पाहिलेल्या स्वप्नपूर्तीसाठी मला तुझा आधार व्हायचंय, सदा तू पाहिलेल्या स्वप्नांसाठी मला तुझा आधार व्हायचंय। पण माझ्या लाडक्या तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचंय, पण माझ्या लाडक्या तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचंय। माझी स्वप्ने असतील खूप वेगळी, माझी स्वप्ने असतील खूप वेगळी, तुझ्या स्वप्नांहून निराळी, तरीही तुझ्या स्वप्नपूर्तींसाठी स्वतःला चंदनासम झिजवायचंय, तरीही तुझ्या स्वप्नपूर्तीसाठी स्वतःला चंदनासम झिजवायचंय। तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचंय। शेवटी मला तुला इतकंच सांगायचंय, शेवटी मला तुला इतकंच सांगायचंय, मी पाहिलेल्या स्वप्नांचा एक भाग आहेस तू, माझ्या अस्तित्वाचा घेतलेला एक ठाव आहेस तू। शेवटी मला तुला इतकंच सांगायचंय, मी पाहिलेल्या स्वप्नांचा एक भाग आहेस तू, माझ्या अस्तित्वाचा घेतलेला एक ठाव आहेस तू। तुला गमवून मला कोणतंही सुख नाही जगायचंय, माझ्या अस्तित्वाचा भाग तू फुका नाही घालवायचंय। तुला गमावून मला कोणतंही सुख नाही जगायचंय, माझ्या अस्तित्वाचा भाग तू फुका नाही घालवायचंय। तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचंय, माझ्या लाडक्या लेकरा तुझ्यावर अपेक्षांचं ओझं नाही टाकायचंय। धन्यवाद। रसिक श्रोते हो, या आणि अशाच अनेक पुढच्या कविता ऐकण्यासाठी ऐकत रहा वेल्वेट व्हर्सेस बाय संध्या टिंगरे। आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरच भेटू पुन्हा एकदा माझ्या एका नवीन कवितेसोबत। तोपर्यंत बाय।